खानापूर तालुक्यातील भाळवडी इथं असलेल्या मुल्ला फायरवर्क्स या शोभेच्या दारूच्या कारखान्यात आज सकाळी सुमारे 10 वाजण्याच्या सुमारास मोठा आणि शक्तिशाली स्फोट झालाय. स्फोट इतका तीव्र होता की त्याच्या आवाजानं भाळवडी गावासह आसपासचा सुमारे 5 किलोमीटरचा परिसर हादरला. स्फोटाच्या धक्क्यानं गावातील अनेक घरांमधील कपाटातील भांडी खाली पडली, तर काही वाहनांच्या काचांना तडे गेले. अचानक झालेल्या या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं. या स्फोटात आफताब मंसूर मुल्ला आणि अमीन मुल्ला हे दोघे गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना तात्काळ विटा येथील ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. मात्र प्रकृती चिंताजनक असल्यामुळे पुढील उपचारांसाठी त्यांना सांगली इथं सिव्हिल रुग्णालयात हलवण्यात आलंय. दरम्यान स्फोटाचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झालेलं नाही. घटनेची माहिती मिळताच संबंधित यंत्रणांनी घटनास्थळी धाव घेतली असून पुढील तपास सुरू केला आहे.